नमस्कार सगळ्यांना, नमस्कार आपल्या भावा बहिणीला, नमस्कार. चला भावा बोलून, आज तुम्ही तर पाहिलं सकाळी दाजीने मस्त बघी असं म्हणजे आपलं बटाट्याचं कालवण चपात्या बनवल्या होत्या. आणि आता त्यात काय झालं भावा बहिणी, मस्त लय चपात्या केल्या होत्या. मस्त लय म्हणजे आपल्याला शिवाने अपूर्व आणि दाजी बागन एवढंच केल्या होत्या, काही लई नाही. मस्त लई म्हणजे काही लई नाही नव्हत्या केल्या. पण त्यात काय झालं भावा बहिणी, आता काय झालं, चपात्या संपल्या. मग आता मग राहिलं काय झालं, कालवणच लई राहिलं बटाट्याची कालवण. त्यात मग शिवाने म्हणले पप्पा मला लई भूक लागली, अपरवाला विचारलं तर अपरवा म्हणले मला नाही जेवायचं. मग आता म्हणलं काय करायचं बाबा नेमकं, म्हणलं आता आता मग त्यात काय झालं, आता गव्हाचं पीठ संपलेलं हे दोन तीन चपात्या झाल्या अशा तसं. शिवण्याला म्हणलं करू का, म्हणलं चपात्या दोन तीन, नको म्हणले आता पप्पा मला चपाती नाही मी खाणार आता. मग आता काय करायचं, चपाती नाही खाणार म्हणल्यावर मग काय, मग काय उपाय झोपणार का तू आता. मग म्हणले मला बात करा, म्हणलं आता बात करायला होय. बर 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 चालतंय. मग म्हणलं चला बात करू. मग आपोआप म्हणले बात करणार तर मग मी बी जेवणार. मग म्हणलं चला गड्या आता. म्हणलं मग मी काय, मग भात टाकला याच्यात आपलं बघूल्या, थोडाच भात टाकला. आता चपाती हाय एक राहिलेली एक आणि भात आहे आपलं. म्हणलं काय ते का मूर्त लय झालं. आता हे पोर येतं कसं आहे, शेणला लय वाढलं की खात नाही, थोडं थोडंच खाणार हे बी. आणि तसं तर मग जाऊ द्या, चपाती हाय नाही एक अर्ध्या दोघी जण खात्यात बरं भात खात्यान. आणि मला तर काय भूकच नाही भावानं बहिणीनं, मी तुम्हाला तर पाहिलं दुपारी पार केव्हा 3-4 वाजता जेवलेले. आणि मग भूक नसल्यामुळे मग मी विचार नाही केला, म्हणलं आपलं काय थोडाफार उलसाक भात खाऊ, म्हणलं जे आता नाही खायचा कारण भूकच नाही आपल्याला. म्हणूनच मग भात थोडाच केला आपण भूक नसल्यामुळे. आता म्हणलं जर आपल्याला भूक लागली असेल तर मी अजून भात केला असता. मग म्हणलं मोकारच म्हणलं पडायचं असंच शिळ, म्हणून मग जास्त नाही आपलं मग आगन तेवढंच सध्याच्याला मग केलं. आता काय त्यात काय झालं भावानं बहिणीनं, गव्हाचं पीठ काय संपलं तर जमा होतं, दोन तीन चपात्या होत्या तेवढंच. पण म्हणलं काय आता त्या दिवशी बघितलं भावानं बहिणीनं तुम्ही बाजरी 2 दिवस झालं तुमची पुरमताईन दाजी नीट करीत होत, पार मानगुटनं मानगुट गेलं आमचं खडच होतं रीतीच होत त्याच्यात. मग जरा ते आमच्या वहिनीकडून चालणी आणून मग ते दळण नीट केलं बाजरीचं. मग आज काय केलं, थोडंफार राहिलं होतं ना त्यातलं परत दळण करायचं. आणि मग ती आज थोडं जरा दाजीला वेळ मिळाला मग केलं दळण ती नीट. आणि मग मागाशी जाऊन गावातून 2-2.5 पाहिल्या दळण मग दळून आणलं बाजरीचं. चला म्हणलं आता काय उद्या जर सवड मिळली दाजीला तर मग म्हणलं गावाचं दळण परत दळून आणू. म्हणलं मग सध्याच्याला बाजरी आणि दळून उद्याच्याला बाजरी भाकरी. चला मग आता काय भावानं बहिणीनं, हे चाललाय भात शिजतोय. मग जे आपलं शिजले होतं दाखवच कसा शिजलाय काय, दाजीला जुळलाय का नाही का काय का काय. चला जेवायला भावानं बहिणीनं, चला जेवायला, चला जेवायला. शिवण्याला भूक लागली, चल या परवा जेवायला, इथं बसतो ये हात धुन. तू हात धुतला का, कुठं धुतला आहे, जा लवकर. मस्त बाई पांढरा भात केलाय भावानं बहिणीनं बरं का, हो का दिसतोय का आपला. आणि त्यात काय आता एकच चपाती होती आपल्याकडनं, आता आम्ही काय केलं आणि बटाट्याचं कालवण केलं होतं. आता इथं बटाट्याचं कालवण आहे हो का, आहे का कितीही कालवण आहे का. आणि मग त्यासाठीच म्हणलं मग भात केला होता, त्याच्यात अर्धी भाकरी बी दिली तिने बरं का, लई लांब ठेवलं गडा इकडं इकडं टोपलं ठेवतो आता त्याच्यात. शेवण्याला काय काय याच्यात मिथीची भाजी भाकर. आता ही शेवण्याला मिथीची भाजी भाकर लय आवडती बरं का, म्हणून तिला दिलेली ती. आता ती चट खाईन तिला काय खायचं ती. आता भात तर लय आपण तरी लय झालाय म्हणायचं भात हो का. समोरचे काय आपलं अशा कॅमेरा दाखवतो तुम्हाला जरा हा मग भात खाणार आहे का, असं होय बस खाली खाली बस मग खाली बस मग.
أبرو هيراي نن لغة يك مول تنان برتي كلهم بعد جيل أبلا ملك تاتلي هيكا تاتلي ده هو كده دون تاتلي ده يه هاي كده توم الآن ليك تاتلي ملك ها تو جه هاتا نيجي بابا قالوا تولا كاي باي جنتس غي هاي كناي بابا أنا بني نو كاي أصل تيجي غي تاس आता पाणी मी दोन तांबे लगेच घेऊन आलो दाजी म्हणलं उठायच नको परत आता आपल्याला आपण तर नाही पाणी पित पण अचानक शिवण्य नापूरवाला जर पाणी लागलं तर म्हणलं मग चला पाणी आणू त्यात काय झालं म्हणलं गडीभर टी व्ही बंद करा आता या आज शनिवार सुट्टीचा दिवस आज काय आपूर्वा आल्यापासून तिकडून तालुक्याहून आल्यापासून कार्यक्रमाने आल्यापासून काही गाळच नाहीत बघायला आता बात तुला काय अपूर्व पाहिजे खायची रे बाबा मला आहे ना बटाट्याचं कालवा ना आणि ना भात बरोबर भाताचा लई वास भारी येतोय बर का समोरच्या कॅमेरा दाखव तुझा कसं आहे का भात पांढराच भात केला आपण आणि कालवण लई झाली हो का आणि एवढं काय आपण तर काय खाणार नाही अपूर्वा नाही खाणार शिवण्या नाही खाणार मी बी नाही खाणार हो का चपाती बी एक आहे आणि इकडं आता बाजरीची भाकर मेथीची भाजी मसल इकडे भात देऊ का तुला बर देतो मस्त भात झाला का नाही मोकळा जमला का नाही आजीला भात हो मला दिलंय का कोणच हा ही तुला काय बात होय बर तू तेवढं खा आधी तू मला माहितीये तू खाणार नाही तेवढं मग कालवण मग काय खावा काय नाही दोन तीन आयटम झालेत आपल्याकडे खायला शेवणे बघ बरं कसं लागतंय खाऊन एकदा सांग मला आता काय मम्मी नाही आम्ही दोघ तिघ जेवायला आपला चाललाय दणका मग आता काय खबर शेवण्या सांग मला कसं लागतंय आधी शेवण्याचे हा बारी झालंय ना हा पुरा सांग बाई मस्त झालंय ना चला आता काय झालंय हो का आईनी कालवून दिलत ना बटाट्याचं कालवून त्यात हरभरा टाकलाय तर त्याच्यात आपलं कालवून आपण थोडं घेऊ आणि बात आता ती एक बाक चपाती आहे ना ते टोम्याला टोम्या अजून काही इकडे आलेला नाही पण ते टोम्याला टाकू एक चपाती त्याच्या वाटेची आणि टोम्याला चपाती माहिती आहे ना तर आलं म्हणूनच मी बात केला म्हणलं टोम्या खाईन चपाती बात एकच नंबर झाला गाड्या पण काही म्हणा भावानं म्हणून आता जरा माग सरकू द्या माग सरकून येऊ द्या होय पोळतय बी वा वा मीठ पीठ लागते काय मीठ पीठ काय नाही आता दाजीला काय तसा एवढा अंदाज नाही भावानं बनून आपल्याला आपल्याला काय मीठ नाही लागलेलं ना म्हणलं आता बघू पोळी मी त्याची भाजीला काय आवडून दिली तुला आईने
मी तिची बाई होय سأقول لك جيوان كرا يا بابا نبوي نزاد كاي مم. بابا. مم. ميت جبادي مخانا نه. خانا نه. خانا مم. يا دي كم ده. بس تيكا. هذا توما نملا آدون ده بات. سأقول لك استي ده بات برا. ها. نجي بارين بارين باكل بارين باكل आता आपल्याला काय एवढी भूक नव्हती बरं का पोरीन मुळ आता मम्मीची आठवण येते का नाही लिहता येते होय आपलं जेवण झालं मग फोन लाव मम्मी लाव मम्मीला उद्या आणायला जायचंय नाही बाबा आता तिच्या मनावर कवा राहून दे आता कवा मायराला जात नाही ती हो इथं मी आहे की तुमच्या पशी जाते का कवा मायराला ती मग आज संपली काय जत्रा उद्या दिवस आज लग्न झाल्यास तुमची पुनम ताय सास महारात राहिली नाही बहिणीची वेळेस आहे की ती एकटी राहिली दाजीला सोडून तिथं चल म्हणलं आता जाऊ द्या चला जाऊ द्या म्हणलं तिला म्हणलं राह जाऊ दे दोन चार दिवस हाई जात्रा तर परत काय सारखं सारखं भावानं बहिणीनं जाणं नाही होत आता हा या हेच अविदाच लग्न आता अविदाच लग्नच मी बघू आता हे असच मग ही काय मग पोरीची शाळा चालू असल्यामुळे इकडे जायला थांबावं लागल आणि तुमची पुनमताय तिकडं आता आहे आता आपण जाणार का लग्नाच्या टायमिंगला आधीच दोन दिवस तिथं कसं आता आवरावरी पळापळी इकडे सगळं काय राहिलं आमक राहिलं 8 दिवस तर तुमच्या पुनम तयारात तिकडे जावाच लागणार आहे फेब्रुवारी महिन्यात 7 तारखेला आणि मग सांगा आता तुम्ही इतके दिवस पोरींची शाळा नाही ना बुडून जमत बरोबर तांबे द्यायचं कमी केलंय
आता मला माहित होत आहे का तुला भात या बदल असत तो खाल्लाच नसता शेव अस बघू आता शेवण्याच मी खातो चपातीच करणार होतो मी मग तिच्यामुळे भात केला मी काही नाही शेवण म्हणजे दोन तीन चपात्या करायला काय वेळ लागतो आहे का नाही भावना बहिणी आता मग चल आता भात घेतो थोडा जरा अजून मोकळा झाला का नाही भात मोकळा हो का मोकळा फडफडीत झाला आहे का शेवण अपरो तुला काय नको आता आम्ही काय मागं नाही सांगणार शेवण होय अजून भात खाणार अयो भात म्हणजे काय नाही मग कोरडा कोरडा होय चालत शिवण्याचं ऐकून लय्याला खाल्लेलं आहे मी पण लय मस्त लागत नाही भात भारी झालाय भात नाही खात ना माया मी भात घेतला म्हणलं तू तुला काय खाय तेवढं खा मग नंतर मी खाय ही काय भात घेतलाय मी आता त्यासाठीच एवढा भात संपवणार मी असं ना मग ती भाजी ती खायची का नाही तू मला जाऊन देतली बर चालत तुम्ही भाजी खाल्लीच ना अजून मग काय भात देऊ का मग तुला कोरडा शेवण्याला भात खायचा कोरडा तेवढाच देते लई झाला तेवढा बस खाऊ दे ती सगळं ती ठेवी चल लय भारी लागतोय लय भारी केलाय तुम्ही असं ना वा भारी झालाय भावाने बनवून भात आज 7 तारीख आहे ना कम्प्लीट आहे दादाचं लग्न महिनाभर राहील 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 म्हणजे किती महिने राहिले एक महिना म्हणजे आम्हाला सहली जायला मी म्हणलं काय लग्नच म्हणते काय ना मला असं वाटलं बाबा ना बहिणी ना किती दिवस राहिले 20
चला भाऊ ना बहिणीनं चाललंय जेवण तुमच्या दाजीचं शिवण्याचं अपूर्वाचं. भेटू मग पुढल्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना. बाय बाय करा. बाय बाय.